धन्यवाद दादा डीजे, धन्यवाद डीजे. येस, अप्रतिम गाडी आपण पाहतोय तुषार दादा यांच्या माध्यमातून वाजवली जाते आणि इकडेकडच्या दिशेने जाऊया. ओमकार गाडी आणि राहुल उर्फ लॅबो आणि गुणवंताची बारखोरी खोड होतोय. सोमेश्वर गावाला बिलॉंग करणारा सोहम भाटकर या क्रीडांगणच्या दिशेने आपण पाहतोय. ओमकार गाडी आहे लय भारी, क्रीडांगणच्या दिशेने येतोय. मागचा मॅचचा मॅन ऑफ द मॅचचा प्रवेश दावेदार ठरला होता, तू यावेळी आपण क्रीडांगणावरती पाहतोय. पंचाचा सिग्नल येतोय, सामन्याला सुरुवात केली जाते. पहिला चेंडू यावेळी थोडासा अतिरिक्त इथे मोजला जाणार आहे. दोन्ही संघाकडून अतिरिक्त चेंडूवरती केलेली सुरुवात. 70 धाबांचा पाठलाग करायचा आहे ओवी स्पोर्ट्स संघाला आणि बक्षीस पात्र फेरीमध्ये आपला दमखम दाखवायचा आहे. नंतरच्या चेंडूवरती मोठा फटका खेळायचा इथे प्रयत्न केला होता. अपेक्षित उंची चेंडूने घेतली, पण अपेक्षित लाभ या चेंडूने घेऊ शकला नाहीये. येतोय ते डॉट बॉल पुढे एकदा. नंतरच्या चेंडूवरती चेंडू होता, क्षेत्ररक्षक तिथे असेल दाखल. एक्स्ट्रा कव्हर इधर मध्ये कव्हरचा क्षेत्ररक्षक तिथे कोणत्या प्रकारची चूक करत नाहीये. येतोय सलगचा दुसरा इथे डॉट बॉल. सोहम भाटकर ऑन गोलंदाजी मार्क, नेक्स्ट बॉल. नंतरचा चेंडू चांगल्या लेंथ वरती इथे टाकला जातोय. सलगचा डॉट बॉल येतोय. सोहमने आखलेली रणनीती, सोहमने आखलेली स्ट्रॅटेजी, डोक्यामध्ये दाखलेली क्षमता, निर्णायक फळी योग्य त्या टप्प्यात कार्यक्रम करायचा आहे आणि तोच कार्यक्रम इथे सोमच्या माध्यमातून आपण पाहतोय. याला गाड आणि त्याला गाड मध्ये चाललेला हा सामना. ओवी स्पोर्ट्स संघ हा सामना जिंकण्याचा प्रयत्न करेल आणि बक्षीस पात्र फेरीमध्ये दाखल होण्याचा प्रयत्न त्यांच्या माध्यमातून. नंतरचा चेंडूवरती ओमकार गाडीच्या बॅट मधून निघतोय जीपीएलचा चौकार. प्रेक्षक मध्ये उत्साह, जल्लोष वातावरण आहे आणि तो जल्लोष क्रीडांगणामध्ये पाहतोय. एक समर्थक ओवी स्पोर्ट्स संघाचा तर दुसरा जेबी श्रीनगर संघाचे दोन्ही समर्थक इथे आपण पाहतोय. एकमेकांमध्ये चढावर इथे केली जाते. जीवनात नेहमी चढ उतार येत असतात. कधी तुम्ही तर कधी हमी यावी दाखवले. चेंडू चाललाय 4 धावांसाठी. 4 धावा इथे मिळत आहेत. नक्कीच या 4च्या मदतीने टीमची टोटल धावसंख्या 9 या अंकांवरती जाऊन पोहोचली असेल. सलामीसाठी आलेले दोन्ही बॅटर आपण पाहतोय. एक मुंबईचा तर एक रत्नागिरीचे एक्सप्रेस कशा प्रकारे कामगिरी करेल सोहम भाटकर. थोडासा शांत राहिला या स्पर्धेमध्ये. ओमकार गाडी पुढे एकदा खेळण्यासाठी इथे सज्ज असेल. ऑफसाइड 4 आणि त्याच्या विरोधात खेळला फटका. लाजवाब, अप्रतिम, उच्च कोटामध्ये येतोय, उच्च श्रेणीमध्ये येतोय चौकार. आणि पहिल्या षटकाचा खेळ इथे समाप्त होतोय. धावसंख्या 13 मेरा. आता काही करून चालणार नाहीये. येणारं षटक काय आहे? गोल्डन. गोल्डन षटक आहे. जितक्या बनवणार तितक्या दुप्पट. धन्यवाद डीजे, थँक्यू डीजे. राहुल सुरवाडे उर्फ लॅबो अंडम क्रिकेट मधला एक बेताज बादशाह, मोठं नाव, रँकिंग नंबर 1 साठी ओळखला जाणारा राहुल यावेळी आपण पाहतोय. मानसच्या पहिल्या चेंडूवरती मोठा प्रयत्न केला आणि डॉट बॉलचा इशारा इथे दिला जातोय. दबाव आणला जातोय. खेळाडू एकमेकांना चांगले ओळखतात, त्यामुळे एकमेकांवरती चढा उतार इथे दाखवला जातोय. नंतर त्या चेंडू गाई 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 संकटात नाही. समोरच्या संघाला 2 धावांची दिली मिठाई. समोरच्या संघाला 2 धावांची मिठाई देखील दिली जाते. धावा मिळतील इथे. 4च्या मध्ये धावसंख्या टीमची टोटल 17. कौल करणार खतरा खतरा खतरा. मानच करतोय. पंचांनी नो बॉलचा इशारा इथे दिला जातोय. मानस कुठेतरी लेंथ भटकलाय. मानसला आता समजवणं गरजेचं आहे. बाबा गोल्डन शेते काय गोल्डन. गोल्डन गोल्डन गोल्डन. दंड करणाऱ्या धावा इथे घेतल्या जात आहेत. मानस थोडासा नाका बटरतोय. गोल्डन चेंडूवरती डन करणाऱ्या धावा इथे घेतल्या जात आहेत आणि डन केल्यानंतर धावसंख्या टीमची टोटल 27 या धावसंख्येवरती. मुंबईला बिलॉंग करणारा खेळाडू आहे आणि मुंबई ते मी का गणपती बेस सफर मी पार केलंय याचं दाखवले दिलं जात आहे. पंचांनी नो बॉलचा इशारा +2. 3 बिघाडा काम बिघाडा. 3 धावा इथे केल्या जात आहेत. 3 बिघाडा काम बिघाडा म्हणजेच काय चेंडूवरती 6 धावा इथे घेतल्या जाणार आहे टोटल. गोल्डन मधल्या धावा जमा करतायत. आमचे स्कोर थोडेसे अडचणीत येत आहेत, त्याच्यामुळे आम्ही हळूहळू होईना पण करतोय. नंतरच्या चेंडूवरती डॉट बॉलचा इशारा दिला जातोय. धावसंख्या टीमची टोटल स्कोर कार्ड वरती जाऊन पोहोचली आहे. नंतरच्या चेंडूवरती टप्प्याचा बॉल फुल
4 धावांसाठी केला जातोय. पंच 1 मिनिट पंच. येस कंटिन्यू. धावसंख्या 40. अजून या षटकातील 2 चेंडूंचा खेळ इथे शिल्लक राहिला असेल. निम्म सफर पार केलं गेलंय. आता अर्धा टप्पा इथे अजून पार करायचा आहे. लॅबो लॅबो बॉल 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 बॉल. येस लॅबोची बॅट बोलली. धन्यवाद टीचे. धावसंख्या 48. 48 आहे. 70 धावांचा पाठलाग करत असताना 48 धावा आतापर्यंत यावी आहेत. सेन्सुअल क्रिकेट इथे दाखवलाय. लॅबो आहे बुद्धिमान. कोणत्या प्रकारची वापरली नाही शक्ती, वापरली इथे बुद्धी. 2 धावांची वाटली इथे बुंदी. टोटल 4 धावा या चेंडूवरती मिळतील. धावसंख्या 52 वरती. 2 षटकांचा खेळ समाप्त झालाय. धावसंख्या किती? 52. 18 चेंडू 18 रनची आवश्यकता आहे. बॉल टू बॉल. 18 चेंडू 18 रन. येस माइंडसेटचा वापर इथे केला गेलाय. ना ताकद ना नजाकत दाखवली, पण दाखवली ती युक्ती नाही तर शक्ती नाही तर आपलं टॅलेंट इथे दाखवलं दिलंय. टॅलेंट आहे. ये माझ्या ये असाच केला. ये माझ्या रडांगणामध्ये सापडला आणि चेंडूला पाठवलाय बॉडी लाईनच्या बाहेर. सामना जिंकण्यासाठी 14 रनची आवश्यकता आहे. फिरोज सिंदगीचा नंतरचा चेंडू बॉल इथे येतोय. फिरोज देखील दाखवून दिलं जाते. एक चेंडू तुझा तर दुसरा माझं. बिकार रत्नागिरी टेनिस क्रिकेट मधील एक नामवंत खेळाडू म्हणून मला ओळखला जातो. तो इथे दाखवून दिला जातोय. नंतर त्या चेंडूवरती पुन्हा एकदा चेंडूला तारला जात आहे. चेंडू चाललाय 2 धावांसाठी आणि या 2 धावा इथे मिळतील. या 2च्या मध्ये टीमची टोटल धावसंख्या 58 या धावसंख्येवरती जाऊन पोहोचली असेल. 12 धावांची अजूनही गरज असेल. चेंडू शिल्लक आहेत 15 आणि प्रेक्षक वर्गामध्ये दाद इथे पडली असेल. संकट मोचन यावी बनावं लागणार आहे फिरोजला आणि संकट मोचन इथे बनणार का? संकट आली आहे. वेळ आता तारून मारावी लागेल. 12 रनची आवश्यकता आहे. नंतर त्या चेंडूवरती चेंडू गेला 4 धावांसाठी. 9 + 4 टोटल 5. प्रेक्षकांमध्ये वाजल्या टाळ्या कारण ओवी स्पोर्ट्स संघाचे समर्थक आहेत जास्त जास्त जास्त. 4 धावा आणि सामना जिंकण्यासाठी आता गरज असेल 3 रनची आवश्यकता. 3 वरती विजयाची महापीठ. ओवी स्पोर्ट्स संघ मारणार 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 का? क्रिकेट आहे, अनिश्चित आहे. काही घडू शकतं, काही बिघडू शकतं आणि त्या चेंडूवरती व्हाईट बॉलचा इशारा इथे दिला जातोय. सामना जिंकण्यासाठी 2 रनची आवश्यकता आहे. ओवी स्पोर्ट्स संघ विजयाच्या उंबरठ्यावरती उभा राहिलाय. अजून विजय साजरा करायला फिरोज म्हणतो मी असा तसा नाही देणार आहे. मी लेच्या बैच्या नाहीये. क्रिकेट मधलं मला ओळखलं जातं आणि ते तिथे दाखवून दिलं जातंय. नंतर त्या चेंडूवरती ओपकरच्या बॅट मधून स्विमिंग मोमेंट मारले. धन्यवाद डीजे. धन्यवाद डीजे. महारबरनाथ करबुडे आणि जयभैरी श्रीनगर यानंतर होणारा सामना असेल.